प्रणाम. द्वैमो पुरुषो लोके क्षर साक्षर येवचे क्षर सर्वानी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. दोन पुरुष सांगितले गीतेमध्ये 15व्या अध्यायामध्ये. एक क्षर पुरुष म्हणजे आपला जो शरीर आहे ते क्षर आहे, नष्ट होणार आहे. आणि त्या शरीरामध्ये जो कुटस्थ आहे तो आत्मा आहे, तो अक्षर आहे. असं जीवाचं वर्णन केलं आहे. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना की जीव कसा आहे, नित्य सर्व गता असतानु आचोलोयम सनातन. नित्य आहे, सर्व गता. कोणीही देहात तो गेला तर राहतो. हां, देहात जाण्यासारखा आहे. किंवा कोणीही देवतेच्या प्राप्तीला गेला, नरकाला गेला तरी तिथं राहतो. सर्व गता स्थानू म्हणजे एका जागेवर पडलेला आहे. आणि आचलो चल फिरत नाही, तो सनातन आहे. आणि महावाक्य प्रकरणात श्रीकृष्ण सर्व ते श्रीचक्र स्वयं महाराज जीवाबद्दल म्हणतात की जीव कसा आहे, नित्य नित्य अनादि अव्यक्त वस्तू एक वाटते ते जीव शब्दे बोलीचे. म्हणजे साम्यता बघा किती आहे. नित्य आहे, अनादि अव्यक्त आहे, वस्तू एकाती ते जीव शब्दे बोलीचे. असं जीवाचं वर्णन केलंय. आणि परमेश्वराचं वर्णन केलंय की 13व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना सर्वता पारिपादम तत् सर्व तोक्षी शिरोमुखम. परमेश्वर असं आहे, त्याला सर्वकडून पाय आहेत, सर्वकडून हात आहेत. सर्वता पारिपादम तत् सर्व तोक्षी शिरोमुखम. सर्वकडून त्याला दिसतंय, आपल्याला पाठीमागून दिसत नाही. आपल्याला दोनच हात आहेत, परमेश्वराला अनंत हात आहेत. सर्वता पारिपादम तत् सर्व तोक्षी शिरोमुखम सर्वतः श्रुती मनोके सर्व मावृत्ती तिष्ठती. सगळी कोण दिसते त्याला. सर्वेंद्रिय गुणाभासम. सर्व इंद्रिय आहे, इंद्रियाचा आभास. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम आसक्तम सुरभूचैव निर्गुणम गुणभोक्तुचे बहिरंतचे भूतरामचरमचर्यचे. म्हणजे जीवाच्या आत आणि बाहेर स्थित आहेत. बहिरंतची भूताना मचरमचर्यचे सूक्ष्मता तद्विज्ञान दूरस्थम चांदिकेचं तत्व. ते दूर बी आहे तुमच्या आणि जवळ बी आहे. बोलवलं तर जवळ आहे, नाही बोलवलं तर लांब आहे. दूरस्थम चांदिकाचे तत्व आविभक्तम जे भूतेषु विभक्त विवस्थी स्थितम भूत भरतोच तज्ञेयम ग्रसिष्ठो प्रभविष्णूचे. ग्रसिष्ठो म्हणजे संवार करता आणि पोषण करता येतो. ग्रसिष्ठ प्रभू विष्णू म्हणजे पालन करता आहे. प्रभू विष्णू गती भरता प्रभूसाशी निवास शरणम सुरत प्रभो प्रलयस्थानम निधानम बीज भव्यम. आणि निधान आहे, सर्वाचं बीज आहे. असं परमेश्वराबद्दल गीतेचं मत आहे. त्यामुळं द्वैत मताचं प्रतिपादन गीता 100% करते असं माझं मत आहे. जीवाचं वेगळं केलंय. आणि जीव कुठं राहतो, अव्यक्त तिन्ही भूतानी. सर्व भूत अव्यक्त स्थितीत असतात आणि व्यक्त माध्येनी भारत अव्यक्त निज्ञानेव तत्र का बलिदेवना. आणि हे अव्यक्त स्थितीत असतात, व्यक्त मध्यस्थितीत व्यक्त होतात. असं गीतेमध्ये जीवाबद्दल सांगितलं. आणि परमेश्वराबद्दल सांगितलं की तो त्याचं धाम कसं आहे, न तर भासते सूर्य न शशांको न पावक यद्गत्वान निवर्तनते तद्धाम परम. तो असं धाम आहे की चंद्राच्या शीतलतेची गरज नाही, सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही. आणि जिथं माणूस गेलं की तिथं वापस येण्याची गरज नाही. असं माझं धाम आहे अर्जुना. आणि पुन्हा एका ठिकाणी म्हणला मी कोण आहे. श्रीकृष्ण महाराजाला विचारला अर्जुनानं, तेव्हा तुम्ही कोण आहे. ते म्हणे ब्रह्म नोई प्रतिष्ठा मृतस्य वेयस्य शाश्वतस्य धर्मस्य सुख सैकांतिकस्य. इथं नाही का ब्रह्म, मी त्या ब्रह्माची प्रतिष्ठा आहे असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. जीव त्या ब्रह्माची प्रतिष्ठा नाही. जीव हा वेगळा आहे. म्हणून द्वैतपद हे मला खरं वाटतंय. कारण जीव वेगळा सांगितला, परमेश्वर वेगळा सांगितला. परंतु अद्वैतवादाचं मत असं आहे की हे सगळं जग आहे
हा ब्रह्माचा विस्तार आहे आणि जे दिसतंय आपल्याला ते सगळं ब्रह्म आहे. आणि द्वैतवाद्याचं मत आहे की हे सगळं प्रपंच आहे आणि सगळा जो दिसतो आपल्याला हा प्रपंच आहे. तर तसं जर आपण विचार करून पाहिलं तर द्वैतवाद्याचं मत आपल्याला ग्राह्य झाल्यासारखं वाटतंय आणि अद्वैतवाद्याचं मत कसं आहे थोडं वेगळं आपल्याला चुकीचं असल्यासारखं वाटतंय. कारण काय आहे, समजा जर आपण ब्रह्म जर सगळं ब्रह्म आहे असं समजिलं तर डुक्कर बी ब्रह्म आहे का? मग नाही, डुक्कर हे प्रपंच आहे. ब्रह्म कुठं डुक्कर होऊ शकत नाही असं माझं मत आहे. तर तसं देखील म्हणजे अद्वैतवाद्याचं मत आहे की हे सगळं ब्रह्म आहे आणि द्वैतवाद्याचं मत आहे की हा जो दिसतो हा सगळा प्रपंच आहे. तुमचं शरीर प्रपंचाचं आहे, सगळं प्रपंच आहे. तर असं आहे. तर त्या गीतेमध्ये सांगितले की द्वैव पुरुष लोके शर साक्षर. इथं देखील जीवाचं वर्णन केलंय की दोन पुरुष असतात जीवाचे, एक क्षर म्हणजे शरीर आणि अक्षर हा त्यातला कुटस्थ आत्मा. आणि ते म्हणतात की द्वैव पुरुष लोके शर साक्षर शर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्चते. उत्तम पुरुष असताना परमात्मे तुझा अर्थ, यापेक्षा परमात्मा वेगळा आहे. परमात्मे तुझा अर्थ एवढं अख्तरे महेशे बिभरते ईश्वर यस्मात अक्षरमती तो मग क्षराद पिचोत्तम आतोष्मी लोक वेद्याचे ते प्रथित पुरुषोत्तम. त्याला गीते वेदामध्ये पुरुषोत्तम भगवान म्हणून मान्यता दिली आहे. इथं देखील अद्वैत मत कमी पडत आहे. द्वैत मताचा इथं बी विजय झाल्यासारखा दिसतो. तर वैभव असं द्वैत आणि अद्वैत मताबद्दल मी प्रतिपादन केलं. त्याबद्दल कोणाला बरं वाटत असत तर ग्राह्य करा, नाही बरं वाटत असत तर सोडून द्या. परंतु मी माझं गीतेनुसार मत मांडलेलं आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.